सांगली तालुक्यातील वडी रामसगाव या ठिकाणी जलजीवनच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असून या जलजीवन कामाची सखोल चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे श्रीरंग वाघमारे यांनी केली आहे. जलजीवनच्या कामात पाईपलाईन आणि टाकीच्या कामात भ्रष्टाचार झालाय. जुन्याच पाईपलाईनला वर्षेवर खोदून संबंधित ग्रामपंचायतला हाताशी धरून कंत्राटदाराने आणि अधिकाऱ्याने या योजनेचे बिल काढले आहे असे यावेळी निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या कामाची लवकरात लवकर चौकशी करून जनतेला न्याय द्यावा अशी मागणी श्रीरंग वाघमारे यांनी निवेदनात केली आहे. जल जीवन योजनेअंतर्गत पाईपलाईन व टाकीच्या कामात खूप मोठा भ्रष्टाचार झाल्याबाबत दिनांक 18/9/2024 रोजी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. कार्यकारी अभियंता साहेब ग्रामीण पाणी पुरवठा निवेदन दिलं आहे. मुख्य अभियंता त्यांनासुद्धा जिल्हा परिषद अधिका निवेदन दिलेलं आहे. वडी रामसगाव येथे जल जीवन योजनेअंतर्गत जे पाईपलाईनचं काम केलेलं आहे ते गरीब वस्तीत न होऊन गोरगरिबाकडे होऊन खोटे नाटक करून वरचीवर करून त्यांनी पैसे लाटाचं काम केलं आहे. जिथं ॲक्च्युअल गरीब आहे दलित वस्तीत झोपडपट्टीवर ह्या यांना पाण्याची गरज होती. आजपर्यंत त्यांना पाणी गेलेलं नाही, आजपर्यंत अजूकही गेलेलं नाही. जी पाईपलाईन वरचीवरच दाखवून जुन्याच पाईपलाईनला डागडोग करून ती दलित जी आज रोजी पाईपलाईन त्यांनी खोदकाम करून एक वर्ष पूर्ण झालेलं आहे त्याचं बिल काढून ती पाईपलाईन केलेलीच नाही. त्या लोकांना आजपर्यंत पाणी नाही, पहिल्यापासून पाणी नाही, आजही पाणी नाही. मी गेले कित्येक वर्ष जवळजवळ गावात सहा वेळेस उपसरपंच राहिलो, सदस्य राहिलो, व्हाईस चेअरमन आहे. ह्या लोकांना विनंती करून सुद्धा यांनी ऐकलं नाही. यांनी पूर्ण पैसे लाटाचा काम केलेलं आहे. इतका भ्रष्टाचार मी आजपर्यंत कधी पाहिलाच नाही. हे ठेकेदारा संबंधित धरून अधिकाऱ्याला हाताशी धरून व गावातल्या ग्रामपेठीला धरून यांनी इतका मोठा भ्रष्टाचार केला आहे की ही योजना एकदाच इथे पुन्हा जनजीवन योजना म्हणजे गोरगरिबासाठी योजना सरकारनं लाखो रुपये खर्च करून यांनी पैसे गडप केल्याचं काम केलं आहे. तरी आमची शासनाला व अधिकाऱ्यांना अशी कळकळची विनंती असन यांनी जातीला लक्ष घालून गावात स्पॉट पाणी करून व अधिकाऱ्याचे पथक नेमून याची पंचनामे करावं. भ्रष्टाचार केलेल्या अधिकाऱ्यावर व ठेकेदारावर तत्काळ कारवाई करावा. नसतं आम्ही मोठं आंदोलन छेडण्यात येईल गावाच्या वतीनं व दलित वस्तीच्या दलित लोकांच्या वस्तीनं गोरगरीबच्या लोकांच्या वस्तीनं. या लोकांना अत्यंत गरज आहे पाणी पाण्यासाठी. अजूकही गरिबाच्या झोपडपट्टीवर पाईपलाईन गेलेली नाही. तरी अधिकाऱ्याला आमची अशी विनंती असन की त्यांनी प्रत्यक्ष नेमणूक करून अधिकाऱ्याची टीम नेमणूक करून गावात पॉट पाणी करून पंचनामे करावं. जे टाकीचं आज रोजी काम चालू आहे, निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. रेती आहे भेसळ मातीची आहे, खडी भेसळ मातीची आहे, सिमेंट अत्यंत खूप दर्जाचा हलक्या दर्जाचा वापरलेला आहे. सलाई गज हा कमी वापरला आहे. तरी माझी शासनाला अशी काही विनंती असेल वडी रामस या गावामध्ये जातीना कमिटी नेमून या गावात येऊन प्रत्यक्ष पाणी करून चौकशी करून याच्यावर तत्काळ पंचनामे करून अधिकाऱ्यांना ज्यांनी समजदार ठेकेदारावर व ज्या ज्या अधिकाऱ्यांचा हातभार असेल ज्यांनी पैसे लाटण्याचं काम केलं या हातावर कठोर कारवाई करावं, त्याला निलंबित करण्यात यावं. प्रतिनिधी संतोष तळपे, NTP News मराठी, घनसावंगी, जालना.